आज मी तुम्हाला भोपळ्याचे घारगे करून दाखवणार आहे। इथे मी असा हा लाल कलरचा भोपळा घेतलाय। 1 किलो भोपळा आणलाय बाजारातून। हे बघा अशा प्रकारे तुकडे करून त्याचे मी आता किसून घेतला। हे तुकडा एक तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलाय। असा लालवाला भोपळा बघून आणायचा आणि तो असा तुकडे करून स्वच्छ धुवून घेऊन असा किसून घ्यायचा। आता मी हा सर्व किसून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। इथे मी अशा प्रकारची वाटी घेतले। आता त्याच्याने आपला हा किस मोजून घेऊया। इथे मी बाजारातून आणताना 1 किलो वजनाने आणलाय। आता त्याची साल निघून गेल्यानंतर हा किस किती होतोय तो आपण ह्या वाटीने मापून घेऊया। थोडा हलकासा दाबूनच घ्यायचा, जास्त प्रेस नाही करायचा, हलकासा चेकून द्यायचा, कारण का तो ओलसर आहे तसा तो घट्टच बसतो। अशी वाटी मी मापून घेते। 1 वाटी झाली आपली। आपली दुसरी वाटी, ही आपली तिसरी वाटी, ही आपली चौथी वाटी। म्हणजे आपला 4 वाटी किस आहे, त्याच्या आपल्याला निम्मा म्हणजे पाऊण भाग आपल्याला गुळ वापरायचा आहे। आता इथे मी 1 किलोला अर्धा किलो असा गुळ घेतलाय। जर तुम्हाला समजा गोड कमी हवे असेल तर त्यातला आपण थोडा कमी करायचं, जसं तुमचा भोपळ्याची क्वांटिटी असेल तसं। इथे मी 1 किलो भोपळा म्हटल्यानंतर अर्धा किलो प्रमाणात गुळ घेतलाय, तो पण आता मी वाटीने मापून घेते। शिरून घेतलाय असा सुरीने गुळ छान असा बारीक। आता आपण मापून घेऊया। जसं आपण किस घेतलाय तसंच आपण याला गुळ घ्यायचा। घारगे म्हटल्यानंतर ते गोडच असतात। 1 वाटी झाली आपली। आपली दुसरी वाटी, आणि आपली तिसरी वाटी। म्हणजे 4 वाटी किस आहे आपला भोपळ्याचा आणि 3 वाट्या गुळ आहेत आणि वजनाने गुळ अर्धा किलो इथे मी घेतलाय आणि भोपळा 1 किलो। आता आपण याला छानपैकी असं 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया। चालू केलाय आणि ह्याला आता छान असा गुळामध्ये मिक्स करून 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया। थोडा मी गॅस फास्ट केलाय, गुळ विरघळेपर्यंत। भोपळा काय शिजायला हलका असतो, एकदम नरम पटकन होतो तो। आणि आपल्याला गोळ विरघळेपर्यंत ह्याला छान असा शिजवून घ्यायचा। भोपळ्याला पण स्वतःचं पाणी सुटतं नरम असल्यामुळे तो। थोडा गुळ विरघळलाय, आता आपल्याला थोडे गॅस मिडियम करायचे। छान असं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं। याला थोडंसं गुळाचं पाणी सुटलंय, तर मी ह्याच्यावरती झाकण ठेवतो।
मीडियम गॅसवरती आपल्याला याला 10 ते 15 मिनिटं शिजवून घेऊया. मध्येच जरा झाकण काढून हलवून बघायचं. इथे आपले 15 मिनिटं झालेत. आपला भोपळा छानपैकी शिजलाय. आता याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते. आपला गोडाचा पदार्थ असल्यामुळं आपण तो नेहमीच मिठाचा थोडासा वापर करायचा, म्हणजे त्याची चव अजून वाढते. आणि वेलची पावडर घेतली, अर्धा छोटा चमचा ती टाकून देते. छान असं आपल्याला मिक्स करून घेऊया. एवढाच आपल्याला भोपळा शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. 15 मिनिटं मी मीडियम गॅसवरती छान असं झाकण ठेवून शिजवून घेतलंय. याला आपण गॅस बंद करूया आणि छानपैकी थंड करून घेऊया. मी गॅस बंद करते. छान याला थंड करून घेऊया. इथे आपलं हे भोपळ्याचं सारण थंड झालंय. आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. त्या वाटीच्या मापाने 4 वाट्या दाखवण्यासाठी ठेवले. तुम्हाला अशा प्रकारे भरून मी वाटी घेतली. इथे मी गव्हाचं पीठ 4 वाट्या घेतली. तसं चाळून घेते. पीठ मापून घेतलंय. त्याच वाटीने मी इथे 0 साईजचा बारीक रवा घेतलाय. तो घालते 1 वाटी. त्याने रवा मिक्स करून घेऊया. शिजवून ठेवलेला भोपळ्याचा पीठ त्याच्यामध्ये घालून थोडा थोडा आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. पाण्याचा इथं वापर नाही करायचा आहे आपल्याला. पिसामध्येच आपल्याला भोपळ्याच्या पीठ आपलं भिजवून घ्यायचं आहे. इथे थोडा थोडा पीस मिक्स करते. त्या अंदाजाने आपल्याला पीठ घ्यायचंय. इथे मला मी किस जो घेतला होता भोपळ्याचा, त्या किसासाठी 6 वाटी पीठ लागले. पहिला मी 5 वाट्या घेतल्या होत्या. 1 वाटी रवा, 4 वाटी गव्हाचं पीठ. नंतर परत मी एकदा 1 वाटी परत गव्हाचं पीठ घेतलं. म्हणजे असं टोटल 5 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी हा रवा मी इथे यूज केलाय. आणि अशा प्रकारे पीठ आपलं चपातीचं पीठ कसं असतं त्या प्रकारे मी पीठ मळून घेतलंय. आता आपण याला छोटे छोटे गोळे करून ह्याची पोळी मोठी चपाती लाटून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याला ते पातळ होत जातं. म्हणून याला लगेच मळून त्याचे असे चपाती किंवा एक सिंगल तुम्हाला जर लाटायला होत असेल त्या प्रकारे तुम्ही लाटून घ्या. इथे मी मोठी चपाती बनवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये नंतर शेप देणार आहे. आता हे तर मी लावायला थोडंसं पीठ घेतलंय सुकं गव्हाचं. त्याच्यामध्ये असा हा गोळा करून घेतलाय. आता आपण लाटून घेऊया. चपाती लाटून घेतले. आता त्याचा मी असा धारवाला डब्बा घेतलाय. तुमच्याकडे जर वाटी वगैरे काय असेल तर असं शेपची धारवाली घ्यायची आणि त्याच्यामुळे असं शेप देऊन घ्यायचा.
मोठी इथे मी चपातीसारखा मोठी चपाती लाटून हे अशा शेप देऊन घेतल्या डब्याने. आता मी तुम्हाला दुसरी एक स्टेप दाखवते. एक दुसरी स्टेप तुम्हाला दाखवते. इथे मी छोटा गोळा घेतलाय आणि थोडंसं तेल घेतलंय. आता एक प्लास्टिक पिशवी घेतली. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तो वापरला तरी चालेल. आणि असा गोळा आपण ह्या पिशवीवरती असा ठेवायचा. त्याच्यावरती दुसरा हा भाग ठेवायचा आणि छोटी प्लेट किंवा घेऊन अशी वरती अशी हलकीशी दाबायची. थापण्याची पण गरज नाही. आपल्याला शेप पाहिजे तसा पुरीचा. एक छोटी स्टिक आहे किंवा आपल्याकडे ते रोटी मेकर सारखं असतं ना त्याच्यामध्ये पण ठेवला तरी आपल्याला हा शेप येऊ शकतो. आणि दुसरी स्टेप तुम्हाला दाखवते. समजा असं पिशवीला आपलं तेल लावून घ्यायचं. छोटासा गोळा घ्यायचा. आपल्याला जेवढी पुरी पाहिजे तेवढी आणि आपल्या हातानेच 3 बोटानेच त्याला शेप देऊन घ्यायचा पातळ असं. अशी थापून घेण्यापेक्षा ती एक मोठी चपाती लाटून घ्यायची. त्याला आपल्या धारदार वाटीने किंवा तुमच्याकडे जर साचा वगैरे असेल असा शेप देण्याचा त्याने शेप दिला तरी चालेल. ते थापण्यापेक्षा ते जास्त वेळ लागतो. त्याला कसं ते गव्हाचं पीठ असल्यामुळं आणि रवा वापरल्यामुळं थोडं चिवट झालंय पीठ. त्यामुळं लवकर असं ते पसरत नाही. त्यातली त्यात बेस्ट म्हणजे चपातीसारखाच मोठं लाटायची आणि त्याच्यावर शेप द्यायची. एवढ्या जाडीच्या मी अशा पुऱ्या लाटून घेतल्या. मोठी चपातीसारखीच पोळी लाटून घेतली आणि त्याच्या असा मी शेप देऊन घेतलाय धारदार डब्याच्या याने. आता आपण तेल तापत ठेवलंय. आपलं तेल पण तापलंय. तर मी या पुऱ्या तळून बघते. आपले घारगे, भोपळ्याचे घारगे, पुऱ्या नाही भोपळ्याचे घारगे बोलतो त्याला. तर बघू आपले कसे तयार होते ते. तेल आहे. तेल पण आपलं गरम झालंय. मस्त आपले घारगे फुगताय. तेल आपल्याला मीडियमच गरम करून घ्यायचं. जास्त पण गरम नाही करायचं, नाही तर ते एकदम पटकन काळे होऊन जातील. तो तेल तापलंय आपलं. मी गॅस थोडे स्लो केले. गुळ असल्यामुळं ते कसं पटकन कलर येतो त्याला गुळामुळे. ते जास्त गॅस फास्ट ठेवले तर पटकन ते वरून काळे होते आणि आतून कच्चेच राहते. त्याच्यामुळे थोडं तेल मीडियम वरतीच गरम करा आणि मग आपलं तळायला घ्या. कलर त्याला असाच आला पाहिजे. मस्त पैकी आपले घारगे. आणि घारगे असे लवकर खराब नाही होत. 2-3 दिवस असे जर तळून ठेवले ना तरी आपण खाऊ शकतो. असे सर्व घारगे मी तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्या भोपळ्याच्या घारग्या तयार झाले.